हे गाईज, मी हेमंत रामाने माझ्या आर हेमंत टिप्स चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, तो म्हणजे रुबिक क्यूब। ही क्यूब कशी सॉल्व्ह केली जाते हे तुम्हाला प्रश्न पडत असेल, पण ही क्यूब तुम्हाला मी एका मिनिटात सॉल्व्ह करून दाखवणार आहे। याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की माझ्या नवीन व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतील। चला तर बघूया ही क्यूब एका मिनिटात सॉल्व्ह होते का ते बघूया। ओके, ही क्यूब सॉल्व आहे। पहिला आपण हिला स्क्रॅम्बल करून घेऊया। ओके, ही पूर्णपणे आता स्क्रॅम्बल झालेली आहे। ओके, तुम्ही बघू शकता। स्टार्ट। स्टॉप। गाइस, तुम्ही पाहिलं असेल मी ही क्यूब एका मिनिटात सॉल्व्ह केलेली आहे। ही क्यूब तुम्ही सुद्धा एका मिनिटात सॉल्व्ह करू शकता, पण हे जे काही फॉर्म्युलेस आणि काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे, नॉलेज आहे, ते तुम्हाला जर असेल तर तुम्ही सुद्धा ही क्यूब एका मिनिटात सॉल्व्ह करू शकता। या बेसिक इन्फॉर्मेशनवर किंवा नॉलेजवर मी एक नक्की व्हिडिओ बनवेन। ओके, आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल। प्लीज लाईक करा। गाइस, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।